लोक म्हणतात मोठं होण्यासाठी आवाज मोठा हवा, पण मी पाहिलंय सूर्योदय कधीच गोंधळ घालत नाही, तरीही तो संपूर्ण आकाश बदलून टाकतो. पावसाचा पहिला थेंब कधी स्वतःची ओळख सांगत नाही, तरीही कोरड्या मातीला जगण्याचा सुगंध देऊन जातो. म्हणून आता मला कोणाला सिद्ध करायचं नाही, मी फक्त एवढंच ठरवलंय, झाडासारखं जगायचं, दगड मारणाऱ्यांनाही सावली द्यायची आणि वेळ आली तर फुलासारखं शांतपणे गळून पडायचं. कारण जगाला मोठा आवाज आठवत नाही, पण शांतपणे बदल घडवणारी माणसं नेहमी लक्षात राहतात.